पंतप्रधान सडक योजनेतून होत असलेल्या कुंभवडे सोनाळी कुसूर रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे। कामाच्या दर्जात सुधारणा न झाल्यास आंदोलन छेडणार असल्याचा इशारा सोनाळी सरपंच भीमराव भोसले यांनी दिला आहे। करूळ कुंभवडे कुसूर या मार्गाच्या दुसऱ्या टप्प्याचं काम पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून होत आहे। दरम्यान या मार्गावरील कुंभवडे सोनाळी या ठिकाणी या मार्गावरील मोऱ्यांचं बांधकाम सुरू आहे। हे काम करताना वाळूऐवजी खडीची ग्रीड वापरण्यात आली आहे, त्यामुळे हे दीर्घकाळ टिकू शकत नाही। बऱ्याच वर्षानंतर मंजूर झालेलं हे काम दर्जेदार होणं अपेक्षित होतं, मात्र ठेकेदाराकडून होत असलेल्या या अशा कामांवर सोनाळी सरपंच भीमराव भोसले यांनी आक्षेप घेतला आहे। या मार्गाचं काम दर्जेदार केलं जावं, या मार्गावरील मोऱ्यांच्या कामात वाळूचा वापर व्हावा, तसं न झाल्यास संबंधित कामाची चौकशीची मागणी करणार असल्याचं सांगितलं। तसंच आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे। साहेब, हा जो रस्ता आहे हा पंतप्रधान सडक योजनेतनं रस्ता होतो आहे आणि हा रस्ता सोनाळी हद्दीतून ते कुंभवडे हद्दीपर्यंत हा रस्ता आहे पंतप्रधान सडक योजनेतनं। या अंतर्गत जे काम जे आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आणि यासाठी आपण इथं पाहणी करण्यासाठी आलो आहे। हे बघा, इथे जो आता इथे छोटा जो मोरीसारखं जे हे बांधलेलं आहे ते अतिशय खराब, म्हणजे त्यामध्ये गिरीट वापरून हे बांधकाम झालेलं आहे। हे बघा तुम्ही, इथं आपण जरी लात मारली तरी हे निघतं आहे, अशा पद्धतीचं काम आहे। पंतप्रधान सडक योजनेतनं अंतर्गत काम होताना ते सर्वसामान्य लोकांसाठी चांगल्या दर्जाचं काम होण्यासाठी शासनाने ही योजना आणलेली आहे। असं असताना सुद्धा इथे जे काही ठेकेदार आहेत अशा पद्धतीने एकदम खराब आणि चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे। तर त्यासाठी आपण या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो आहे। मी या गावचा सरपंच आहे, सोनाळी गावचा। माझ्या हद्दीतून कुंभवडे हद्दीपर्यंत हा रस्ता धरलेला आहे पंतप्रधान योजनेतनं। या रस्त्याचा जो ठेकेदार आहे याने या कामामध्ये वाळू न वापरता ते गिरीट वापरलेलं आहे आणि हे गिरीट जर वापरलं तर भविष्यामध्ये पंतप्रधान योजनेच्या अंतर्गत त्यांच्या अंडर फक्त 10 वर्ष काम असणार आहे, देखभाल दुरुस्ती त्यांच्याकडे। आणि 10 वर्षानंतर या रस्त्याचं काय, यासाठी एक जागृत नागरिक म्हणून आम्ही या ठिकाणी याची पाहणी करून हे आपण बाईट देत आहोत। सरपंच, आपण पाहणी केली आहे काम निकृष्ट दर्जाचं, या संदर्भात संबंधित जे कोण विभाग असेल किंवा संबंधित ठेकेदार याच्याशी काय बोलणं झालं आहे का आपलं? हो, संबंधित ठेकेदाराचा जो इथे मुकादम आहे किंवा काम करण्यासाठी त्याने पाठवलेला जो माणूस आहे त्याच्याशी मी बोलणं केलेलं आहे। त्यांच्याशी मी बोललो आणि त्यांना हे सांगितलं की जर तुम्ही हे काम चांगल्या दर्जाचं केलं नसाल किंवा करत नसाल तर संबंधित विभागाकडे याची चौकशी करून जर ते काम चांगल्या दर्जाचं झालं नाही तर त्या विभागाकडे जाऊन तुमची तक्रार निस्तर करेन आणि ह्याहून सुद्धा काही झालं नसेल तर आम्ही संबंधित गावकऱ्यांना घेऊन एक या रस्त्यासाठी आंदोलन छेडणार आहोत। गेली बरेच वर्षानंतर ह्या रस्त्याचं काम चालू होत आहे आणि संबंधित ठेकेदार जो आहे त्या ठेकेदाराने एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे। या ना सिमेंटमध्ये वाळू नाही, काय नाही, आणि त्यांचं कुठल्याही प्रकारचं लक्ष या कामावरती व्यवस्थित नाही। तरी या ठिकाणी हे चांगल्या पद्धतीचं काम व्हावं अशी आमच्या या ठिकाणी या गावच्या ग्रामस्थ म्हणून आमची या ठिकाणी मागणी आहे। दरम्यान याबाबत संबंधित विभागाचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, अंदाजपत्रकात ग्रीडची तरतूद आहे, तसंच हे काम चुकीचं झालं असल्यास नव्याने करण्यात येईल असंही सांगितलं आहे।